press the bell icon on the YouTube app and never miss another update. अन्नपूर्णा चटपटीत मेजवानीमध्ये मी अनिता आपलं स्वागत करते। आज मी करणार आहे अतिशय सुंदर असे भाज्यांचे डोसे उत्तप्पे। मस्त असे जाळीदार झालेले आहेत। त्यासाठी लागणारे साहित्य व कृती आपण बघून घेऊया व सर्वप्रथम माझं चॅनल हे तुम्ही सबस्क्राइब करा। 200 ग्रॅम तांदळाचं पीठ, अर्धी वाटी किसलेली काकडी, एक छोटी वाटी पालक, एक टोमॅटो, एक अख्खा लिंबू, एक वाटी कोथिंबीर, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 2 चमचे मीठ, एक छोटा चमचा अद्रक लसूण पेस्ट व अर्धा चमचा खाण्याचा सोडा व थोडेसे तेल लागणार आहे। सर्वप्रथम आता आपल्याला पालक आपण चिरून घेतलाय तो यामध्ये मिक्सरमध्ये वाटायचा आहे। आपल्याला मिरची घालायची, त्यात अर्धी कोथिंबीर घालायची, त्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे व लिंबू पिळून घ्यायचं आहे। लिंबू पिळल्यामुळे पालकाला एक छान प्रकारची आंबट चव येते व त्याचा कलरही छान होतो। यातले बी आपण काढून टाकायचेत। पालक वाटून झाल्यावर, पालक कोथिंबीर वाटून झाल्यावर आपण टोमॅटो वाटून घेणार आहोत। सर्वप्रथम आता हे तांदळाचं पीठ एका बाउलमध्ये किंवा पातेल्यात काढून घ्या। मी पालक व टोमॅटो वाटून घेतलाय। यामध्ये पालकाचं मिश्रण मी टाकणार आहे, त्यानंतर टोमॅटोचं, त्यानंतर आपण जी खिसलेली काकडी घेतली तीही टाकून घ्यायची, त्यानंतर घालायचे अद्रक लसूण पेस्ट। आता हे मिश्रण आपल्याला हळूहळू हलवून घ्यायचं। यात मी पाणी टाकलेले नाहीये, आपल्याला जशी गरज लागेल तसं यात पाणी आपण ॲड करायचे आहे। आता मी थोडे थोडे करून पाणी घालणार आहे। पाणी टाकून घेते मी थोडे थोडे करून। आता हे पाणी जे आहे ते पालकच्याच भांड्यातलं पाणी आहे। एकदम जास्त पटकन पाणी ओतायचं नाही आहे, थोडे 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 करत हे जे पाणी घालून आपण एक पातळ पेज हे जे करून घ्यायची आहे। जसे आपल्याला डोसा उत्तप्प्याला लागते अशाच प्रमाणे अजून थोडं पाणी घातले, मी अजून थोडंसं पाणी घातले। अशाच पद्धतीने एक पातळ पेज मी आज करून घेते। मी इथे एकाच दिशेने हे पीठ फिरवत आहे, त्यामुळे काय होणार आहे ना, सगळ्या बाजूने हे पीठ आपले भिजले जाणार आहे। अजून थोडंसं पाणी घालणार आहे मी। असंच फिरवत राहायचं आहे आपल्याला हळूहळू। आपल्याला जसं उत्तप्प्याला लागतंय तशा प्रमाणे आपल्याला बॅटर हवं येते। इथं मी एकूण एक फुलपात्र म्हणजेच अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घातले। पाऊण ग्लास पाणी याला आपल्याला लागतेच आहे, कारण जसं पालक व काकडी याला जसं पाणी सुटत जाणार आहे तसं तसं मिश्रण हे आपलं पातळ होत जाणार आहे। त्यासाठी पाणी हे थोडं थोडं करून बेतानच घालायचं आहे। आता यामध्ये जाणार आहे कोथिंबीर, थोडंसं मिक्स करते, त्यानंतर घालणार आहे मी इथं 2 चमचे मीठ, 2 छोटे चमचे मीठ घेतले होते मी। मिक्स करून घेते। सगळ्यात शेवट आपल्याला टाकायचं आहे खाण्याचा सोडा। तुम्ही यात खाण्याचा सोडा नाही टाकला तरीही चालेल, पण खाण्याच्या सोड्यामुळे छान प्रकारे आपला उत्तप्पा हा फुलणार आहे। इथं मी छोटा अर्धा चमचा सोडा घेतलाय, तो मी टाकलाय आणि आता हळूहळू मी हे मिश्रण एक 3 मिनिटं तरी मिक्स करून घेणार आहे। 3 मिनिटं झालेत। आता हे मिश्रण असंच एक 10 ते 15 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचे। मिनिटं झालेत। आता मिश्रण थोडंसं हलवून घ्यायचं। यात थोडंसं म्हणजे साधारण एक छोटे 2 चमचे ही जी पळी घेतली मी त्या पळीमध्ये एक अर्धी पळी पाणी मी घालून घेणार आहे। मिक्स करते, हळूहळू आपल्याला मिक्स करायचं आहे। आता आम्ही गॅसवर
फ्राय पॅन ठेवला आहे, तुम्ही तव्यावर सुद्धा हे घालू शकता. त्याच्यात थोडंसं एक अर्धा चमचा तेल घालून घ्यायचे त्यावर, आणि हा डोसा जे उत्तप्पा आपण करणारे घालून घ्यायचे मिश्रण. आणि हे थोडंसं जाडसर टाकायचं आहे आपल्याला, घट्ट नाही. थोडंसं तेल सोडायचं आहे पळीनं साईडनं. छान असे याचे किनारे वर झाल्या की आपल्याला पलटी करायचं, आणि हे थोडं जाडच असं छान लागतं. छान असे डोशाला असे आपले तुम्ही पाहताय होल पडलेले आहेत मस्तपैकी. साईडने मी तेल सोडले. 1 मिनटं असंच पद्धतीने ठेवून मी त्याला पलटी करणार आहे. थोडेसे जाड घातले की ते खूप छान होतात. त्याच्या साईडने त्याच्या किनारी मोकळ्या करून मग आपल्याला ते पलटी करायचे. छान असे दोन्ही साईडनं भाजून गेले, मस्तपैकी छान झालेत. अशाच पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला त्याला गोल फिरवायचे. बस साईडनं तेल सोडून घेऊया. हे जे उत्तप्पे मी केलेले आहेत मिक्स भाज्यांचे, ते अतिशय सुंदर चवीला लागतात. आत्तासुद्धा त्याचा एक कोथिंबीरचा, पालकचा, लिंबाचा असा सुंदर असा वास येतोय आणि खायला अतिशय सुंदर लागतात. हे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर, दह्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. दोन्ही चटण्या माझ्या चॅनलवर उपलब्ध आहेत, त्यांची रेसिपी तुम्ही पाहून करू शकता. आणि माझे हे उत्तप्पे तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की सांगू शकता. आणि मग त्यासाठी माझं चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. त्यासाठी सर्वप्रथम माझं चॅनल सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करून माझ्या रेसिपी पाहत राहा.